ओम शांती मैत्रिणींनो, आईच्या तडक्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। मी आज वेज पुलाव तुम्हाला बनवून दाखवणार आहे। त्याच्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे। मी 10 मिनिटे त्याला भिजत ठेवलेला। त्याच्यामध्ये घालायसाठी मी भाज्या घेतलेली, शिमला मिरची घेतलेली आहे, फरसबी, वाटाणा, फ्लावर, बटाटा, गाजर। त्याच्यामध्ये घालायसाठी खडा मसाला मी घेतलेला आहे। लवंग घेतलेले आहे, 5-7 लवंग आहेत, मिरे 10-12 आहेत, हिरवी वेलची घेतली, मसाला वेलची 2 घेतली, दालचिनी घेतली, आलं पेस्ट घेतलेले आहे आणि हिरवी मिरची घेतली। भातामध्ये घालायसाठी मी जिरं, मोठी दालचिनी आणि मोठी वेलची घेतलेली, मसाला वेलची। मी पाणी गरम करायला ठेवलेले, त्याच्यामध्ये आता दालचिनी टाकते, मसाला वेलची टाकणार आणि थोडं जिरं टाकते आणि थोडा लिंबू पिळून घ्यायचा त्याच्यामध्ये। थोडं मीठ टाकायचं आणि हे तांदूळ आपण याच्यामध्ये शिजायला ठेवायचं। आपला भात शिजून होतोय तोपर्यंत आपण भाज्या तळून घेऊया। मी भाज्या तळून घेत असते। तेल गरम झालेलं आहे, तेल आता गरम झालेले आहे। या भाज्या मी एक एक करून तळून घेणार आहे। पहिल्यांदा मी बटाटा तळून घेणार आहे। भात पण आपण बघायचा जरा शिजलाय का। असे 2 तुकडे झाले ना की आपण ह्याच्यातलं पाणी काढून घ्यायचे, चाळणीमध्ये ओतून घ्यायचे पाणी सर्व। आपल्याला बटाटा तळून झालेला आहे। फ्लावर घालते, फ्लावर पण चांगला तळून घ्यायचा। अशा आपण सर्व भाज्यांना वेगवेगळ्या तळून घ्यायच्या। हे बघा
मी सर्व भाज्या ना तळून घेतलेल्या आहेत. आता आपण ना त्याच्यामध्ये मसाला घालायची त्याची तयारी करूया. दालचिनी घेणार आहे मी. मोठी वेलची सोलून टाकायची बारीक करायसाठी. मोहरी सॉरी मिरी, लवंग, मिरची आणि हे आले. हे वेलचे मी सोलून टाकणार आहे. सर्व मसाला ना आपण असा बारीक मोठा मोठा चेचून घ्यायचा. हा बघा मी असा ना बारीक मोठा मोठा चेचून घेतलेला आहे. मी ना त्याच कढईमध्ये ना बनवणार आहे. त्याच्यात मी पहिले तेल काढून घेतलेलं आहे आणि थोडं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ना जिरं घालायचं. हळद, हिंग घालायचा, आणि धने पावडर टाकायची. हा मसाला घालायचा आपण बारीक चेचलेला आहे तो. त्याच्यामध्ये मग टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो चांगला मॅश होऊन द्यायचा. टोमॅटो मध्येच मी मीठ घालते कारण पटकन टोमॅटो मॅश होऊन जातो. तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. त्याच्यामध्ये आता तिखट टाकले आणि दही घातलेलं आहे. अर्धी वाटी दही टाकलेलं आहे. आता ह्या भाज्या टाकणार आहे ह्याच्यामध्ये जे आपण तळून घेतले. त्या बटाटा झालाय, फ्लावर, फरसबी, गाजर, वाटाणा.
आपला मसाला बघा कसा तयार झालेला आहे का. आणि आम्ही भात त्याच्यामध्ये घातलेला आहे. एकदम जोराचा नाही हलवायचा. चांगला ना वर खाली हलवून घ्यायचा, पण एकदम हलक्या हाताने, नाहीतर ह्या भाताचे तुकडे होऊन जातील. हा भात कसा लांबच छान वाटतो ना. आता त्याला एक ना वाफ येऊन देऊया. हा बघा आपला पुलाव तयार झालेला आहे. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालायची. खूप छान होतो हा भात, म्हणजे हा पुलाव खूप छान होतो.